हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण अप्पे बनवणार आहोत। तर अप्पेसाठी आपण असे 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे। तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ भिजून आपण 5-6 तास भिजून घ्यायचे हे। आणि आता आपण बघू शकता इथे मिक्सरला असं बारीक दळून घ्यायचे। बघू शकता 1 वाटी आपण इथे पोहे पण भिजून घेतलेले आहे। हे पोहे संध्याकाळी भिजवले आणि आपण हे डाळ तांदूळ हे दुपारी किंवा 11-12 वाजेला भिजून घ्यायचे। 5-6 तासांनी हे आपण दळून काढायचे। इथे बघू शकता हे सगळं साहित्य आपण असं दळून घ्यायचं आहे मिक्सरला। इथे बघू शकता मी दळून घेते आणि नंतर असं मोठ्या भांड्यात हे काढून घ्यायचं आहे दळलेलं साहित्य। तर इथे बघू शकता असं छान आपलं पीठ फुललेलं आहे। हे बघा एकदम असं हलकं झालेलं आहे। तर आता याचे आपण अप्पे बनवून घेणार आहोत। अप्पे बनवूया। हे बघा असं छान असं पीठ करून घ्यायचं आहे। हे रात्रभर असं आपण ठेवलेलं होतं तर असं छान फुगून वरती आलेलं आहे आणि एकदम असं हलकं झालेलं आहे। तर घेऊन त्याच्यामध्ये आता छान आपण अप्पे बनवून घेणार आहोत। बनवण्यासाठी आपण 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि मुगाची डाळ अर्धी वाटी आणि हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी, मेथी अर्धा चमचा। तर एवढं साहित्य आपण भिजवून घेतलं आणि 5-6 तास भिजवायचे। नंतर आपण हे दळून घेतलं आणि असं रात्रभर आपण हे असं भिजत घेतलं, दळून घ्यायचे आणि रात्री असं भिजवून घ्यायचे छान असं छान आपलं सकाळी असं फुगून वरती येतं पीठ। असं आपलं छान असं पीठ फुगलेलं आहे इथे बघू शकता। तर इथे बघू शकता ह्या पिठामध्ये आपण कांदे टमाटे आणि कोथिंबीर असं टाकून घेतलेलं आहे। आणि आता आपण गॅसवर अप्पेचं पात्र ठेवून हे याच्यात असे अप्पे टाकून घेतलेले आहे। इथे बघू शकता 10 मिनिटं हे असे वाफून घ्यायचे याच्यावर झाकण ठेवून। तर इथे बघू शकता इथे असे उलटून घ्यायचे सगळे अप्पे। इथे आपण असे 5 मिनिटं ठेवायचे आणि असे वर खालीवर करून घ्यायचे, असे उलटून घ्यायचे। तर इथे बघू शकता किती छान असे आपले आणि ह्या बाजूने पण आपण त्याला आता 5 मिनिटं शेकून घ्यायचे। तर असे छान आपले अप्पे छान असे तयार होतात। इथे बघू शकता। तर अशा पद्धतीने आपले अप्पे तयार झालेले आहेत। तर लगेच असे हे अप्पे 5 मिनिटातच तयार होतात। याला थोडेसे शेकून घ्यायचे खालीवर करून हे अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने। हे बघा इथे छान असे अप्पे तयार झालेले आहेत। तर अशा पद्धतीने आपले अप्पे बनवून तयार होतात। तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्थ राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।